नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कर्म एज्युकेशन आहे आपल्या स्टडी चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण हिस्ट्री ऑप्शनलची सिरीज सुरू केली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो आपलं पहिलं लेक्चर झालं आहे मॉडर्न हिस्ट्रीसाठी युरोपियनचे आगमन हे बघतोय. मित्रांनो, आजसुद्धा आपण युरोपियनच्या आगमनाबद्दलच बोलणार आहे, कारण की हा मोठा टॉपिक आहे मित्रांनो, आणि याच्यावर क्वेश्चनसुद्धा खूप येत आहे. तुम्ही हिस्ट्री ऑप्शनलचे क्वेश्चन बघा, त्याच्यानंतर UPSC मेन्सचे क्वेश्चन बघा हिस्ट्रीसाठीचे. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला बघायला भेटेल की दरवर्षी युरोपियनच्या आगमनावर एखादा क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळतो किंवा संदर्भ तरी असतो क्वेश्चनचा. मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये पृष्ठभूमी बघितली, बॅकग्राऊंड बघितला की युरोपियनच्या आगमनाची पृष्ठभूमी, ते का आले, कसं काय आले, असं काय कारण ठरलं की त्यांना भारतामध्ये व्यापार करण्यासाठी येऊ वाटलं, बरोबर. तर त्याच्यामध्ये मित्रांनो आपण बघितलं की रोमन साम्राज्य, त्याचे दोन भाग, पूर्वी रोम, बायझंटाईन साम्राज्य, त्याच्यावर ऑटोमन तुर्कांचं नियंत्रण वगैरे, या सर्व गोष्टी बघितल्या, त्याचे परिणाम बघितले, पुनर्जागरण प्रबोधन बघितलं. त्याच्यानंतर भौगोलिक शोध लागले, त्या ऑटोमन तुर्कांनी नियंत्रण केलं म्हणून भौगोलिक शोधांना ते कारण ठरलं. त्याच्यानंतर मग पोर्तुगालने सपोर्ट केला तेथील वैज्ञानिकांना की भारताचा रस्ता शोधा वगैरे, समुद्री मार्ग शोधा. मग स्पेन, पोर्तुगीज यांनी बऱ्याच प्रकारे त्याच्यामध्ये संशोधन केलं. राजा नेव्हिगेटर होता पोर्तुगालचा, म्हणजे राजा नेव्हिगेटर त्याची पदवी होती, पण त्याचं नाव राजा हेनरी होतं. त्याने मग आफ्रिका तटाचा मॅप तयार केला होता. त्याची मदत घेऊन बार्थोलोम्यू डायस इथपर्यंत आला, केप ऑफ गुड होपपर्यंत. त्याच्यानंतर केप ऑफ गुड होपलाच वळसा घालून वास्को दी गामा आला. तो पहिला व्यक्ती होतो पोर्तुगीज की समुद्री मार्गाने तो भारतामध्ये आला होता. त्याच्यानंतर अशा काही गोष्टी बघितल्या आपण. स्पेनची थोडक्यात माहिती घेतली. त्याच्यानंतर जॉग्राफिकल डिस्कवरीज बघितल्या की भौगोलिक शोध केव्हा लागले, कोणते लागले आणि कोणी लावले आणि कोणत्या देशाने त्या संशोधकाला स्पॉन्सर केलं होतं, अशा काही गोष्टी बघितल्या मित्रांनो. तर आज काय बघणार आहे मित्रांनो, युरोपियनचे आगमन. त्याच्यामध्ये पोर्तुगीज आपला आजचा मुद्दा असणार आहे. पोर्तुगीजांबद्दल आपण चर्चा करू की वास्को दी गामा आला, कुठे आला, त्याच्यानंतर गव्हर्नर आले, त्यांनी काही पॉलिसी वगैरे चालवल्या होत्या, या सर्व गोष्टी आपण बघू. व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो आणि नोट्स काढून घ्या. तर मित्रांनो, पोर्तुगीजांचा येण्याचा घटनाक्रम बघू सर्वप्रथम आपण की केप ऑफ गुड होप व्हाया केरळ कालिकडमध्ये वास्को दी गामा आला, हे आपण बोललोच आहे. केप ऑफ गुड होप कुठं आहे? आफ्रिका खंडामध्ये शेवटचं टोक आहे त्याचं. त्याला वळसा घालून युरोपकडनं असं आफ्रिका खंडामधून असा तो भारतामध्ये आला, केरळमध्ये आला. कुठे आला? कालिकट इथे आला. तेथे कधी आला तो मित्रांनो, ही तारीख लक्षात असू दे, ही महत्त्वाची. तर इतिहासामध्ये काही ज्या तिथ्या आहेत, तारखा आहेत, त्या महत्त्वाच्या आहेत. काही बाकी सर्व काही तुम्ही लक्षात नाही ठेवू शकत, पण काही महत्त्वाच्या मित्रांनो त्या लक्षात ठेवाव्या लागतील आणि त्या लक्षात होऊन पण जातात. आता पोर्तुगीज सर्वप्रथम आले, युरोपीय सर्वप्रथम आले. कधी आले? 1498 मध्ये, एवढं लक्षात असू दे. तर वास्को दी गामा आला. त्याने कोणाची मदत घेतली होती मित्रांनो? अब्दुल मजीदची. तो मेडागास्करपासून जेव्हा पुढे येत होता तेव्हा त्याला अब्दुल मजीद नावाचा एक व्यापारी, समुद्री व्यापारी भेटला. मग त्याला त्याने विचारलं की भारत कुठे आहे, असं त्यांच्यामध्ये चर्चा वगैरे झाली. मग त्याने रस्ता दाखवला, समुद्री मार्ग दाखवला आणि तो भारतामध्ये आला, केरळमध्ये कालिकटमध्ये आला. तर गेल्याबरोबर त्याचं स्वागत कोणी केलं? तिथलं जमोरिन नावाच्या राजाने केलं. आता मित्रांनो, तुम्ही बरेच पुस्तकं बघा हिस्ट्रीचे, त्याच्यामध्ये जमोरिन हे जे राज्य होतं मित्रांनो, हे म्हणजे राज्यच म्हणता येईल, साम्राज्य तर नव्हतं, छोटं राज्य होतं. त्याची पण महत्त्वाची एक घटना आहेत मित्रांनो, ते आपण मिडिवल हिस्ट्रीमध्ये नक्कीच बघू, याच्याबद्दल माहिती बघू. मी त्याच्या नोट्स वगैरे तयार केल्या आहेत. आत्ता सांगितलं तर मोठा लेक्चर म्हणून जाईल ते, तर आपण तेव्हा नक्कीच बघू याच्याबद्दल की तो जमोरिनला भेटला मित्रांनो. तिथला एक स्थानिक शासक होता तो जमोरिनला भेटला. मग वास्को दी गामा आणि जमोरिनमध्ये काही व्यापारी संबंध निर्माण झाले. वास्को दी गामा तिथं काही वस्तू खरेदी करू लागला. मग त्याच्यामुळे काय झालं की जे आधीचे व्यापारी होते, खास करून गुजरातचे व्यापारी होते तिथे, परत अरबी व्यापारी होते, यांना जलन झाली, म्हणजे त्यांना ईर्ष्या झाली वास्को दी गामाची. कारण की आपल्या व्यापारामध्ये हा नवीन एक व्यापारी आलेला आहे आणि म्हणजे आता इंटरनॅशनल व्यापार इथून सुरू होईल असं त्यांना वाटू लागलं आणि आपला नक्कीच नफा कमी होईल असं त्यांना वाटू लागलं. साहजिक होतं, कारण की आधीपासून त्यांचं आधिपत्य होतं त्या ठिकाणामध्ये. आणि केरळ मित्रांनो, केरळमध्ये काय प्रसिद्ध आहे तुम्हाला माहितीच आहे की मसाले, हे सर्व मसाले युरोपमध्ये जात होते. आणि युरोपमध्ये मसाल्यांची मागणी का जास्त होती? कारण की त्या काळामध्ये 1498चा हा काळ आहे बघा, त्याच्या आधीपर्यंत काही फ्रीज वगैरेचे शोध लागलेले नव्हते. आणि युरोपमध्ये काय होतं, थंडी जास्त होती. तर थंडी असल्यामुळे तेथील नागरिक जास्तीत जास्त
तेथील रहिवासी जास्तीत जास्त मांस खायचे आणि मांस ते प्रिझर्वेशनसाठी त्यांना मसाले लागायचे, काळी मिरची लागायची, त्याच्यामुळे ते भारतामधून मसाले घेऊन जात होते. हे कारण होतं त्यांना भारतामध्ये येण्यासाठी. हे एकच कारण नव्हतं, इतर भरपूर कारणं होते, पण मुख्य कारण हे होतं मित्रांनो. तर वास्को दी गामा तिथं राहिला, त्याने काही वस्तू घेतल्या आणि वस्तूंमध्ये त्याने रेशमचे कपडे वगैरे घेतले, मसाले, खास करून मसाले घेतले, इतर काही वस्तू घेतल्या. काय काय वस्तू घेतल्या याच्यावर प्रश्न नाही येत मित्रांनो. वस्तू घेतल्या आणि तो पोर्तुगालमध्ये गेला, तिथं त्याने विकल्या, युरोपमध्ये विकल्या त्या सर्व काही वस्तू. त्याच्यावर त्याला 60 पट नफा झाला मित्रांनो. सर्व खर्च काढून 60 पट नफा झाला, हे लक्षात असू द्या. मग पोर्तुगाली रहिवाशांना, व्यापाऱ्यांना त्याच्यावर म्हणजे ते मोटिवेट झाले, आकर्षित झाले की आपण सुद्धा जाऊ शकतो. आणि आता रस्ता तर सापडला होता, समुद्री मार्ग तर सापडला होता. आता पोर्तुगालचे रहिवासी भारताकडे येण्यासाठी मग ते मोटिवेट झाले. मित्रांनो, एक मुद्दा याच्यामध्ये की पोर्तुगीजांचे भारतामध्ये येण्याचे कारण, मी तुम्हाला बोललोच की आता त्यांना मसाले वगैरे पाहिजे होते, हे कारण तर झालं. तर अजून काही महत्त्वाचे कारण ते आपण बघू. तर आर्थिक कारण एक तर होतंच, त्याच्याबद्दल बोललोच आपण की 60 पट नफा वगैरे झाला होता वास्को दी गामाला. तिथं जाऊन त्याच गोष्टींना किंमत खूप अधिक भेटत होती, हे एक कारण होतं. हे सर्व युरोपियनचे होते आर्थिक कारण, नुसते पोर्तुगीजनी, डच, ब्रिटिश, डेनिश, फ्रेंच, सर्व युरोपियनचे आर्थिक कारण होते. तर दुसरं कारण होतं अरेबियांना तिथून बाहेर काढायचे पूर्व व्यापारामधून. जो पूर्वीकडचा जो भाग होता तिथं अरेबियनचं कंट्रोल होता, मॅक्झिमम अरेबियनचं कंट्रोल होता. त्यामुळे आणि एक लक्षात घ्या की युरोपमधून आशिया खंडामध्ये येण्याचा जो भूमार्ग होता, त्या भूमार्गामध्ये अरेबियनचं कंट्रोल होतं मित्रांनो. म्हणजे अरेबिय तिथं कर लावायचे आणि तो कर एवढा जास्त होता की युरोपियन आणि आशिया खंडामध्ये होणारा व्यापारावर होणारा जो बी काही नफा होता, तो सर्व नफा त्या करमध्ये जास्तीत जास्त जात होता. आणि त्यातल्या त्यात अजून वरती कुस्तुंतुनिया म्हणजेच इस्तानबुल जो भाग आहे, आजचं इस्तानबुल, तेव्हाचं कॉन्स्टँटिनोपल किंवा कुस्तुंतुनिया म्हणजे बायझंटाईन एम्पायर, तिथं ऑटोमन तुर्कांचं जे नियंत्रण होतं. त्यामुळे युरोपियनना पूर्णपणे वेगळा मार्ग पाहिजे होता, तो त्यांनी आता शोधून बी काढला होता. हे एक कारण होतं, बरोबर. तर याच्यामध्ये ॲड करून घ्या मित्रांनो की अरेबियनचं वर्चस्व होतं, त्यांना ते मोडून काढायचं होतं, पोर्तुगीजांना किंवा युरोपियनना म्हणू शकता, सर्व युरोपियनना. तर अरेबियनना त्यांनी कॉम्पिटिटर मानलं होतं, त्यांना बाहेर काढणं, हा त्यांचं एक कारण होतं. दुसरं कारण मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, धार्मिक कारण होतं. आणि धार्मिक कारण प्रामुख्याने पोर्तुगीजांचं होतं, प्रामुख्याने म्हणतोय. आता मेन्समध्ये ना, ऑप्शनमध्ये किंवा मेन्समध्ये, रायटिंग एक्झाममध्ये तुम्ही लक्षात घ्या की असे मुद्दे टाकायचे मित्रांनो. आता धार्मिक कारण होतं, आता प्रामुख्याने पोर्तुगीजांचं होतं, इथं तुमचं उत्तर आकर्षित बनतंय. पूर्ण युरोपियनचं मुख्य कारण नव्हतं धार्मिक कारण, बरोबर, पोर्तुगीजांचं होतं. कारण की पोर्तुगीजांची महत्त्वाकांक्षा होती की मुस्लिमांचा विरोध होता त्यांना. कुठे तर बायझंटाईन साम्राज्यामध्ये, तिथं इस्लामीकरण झालं होतं, ईसाई धर्माचा थोडा तिथं ऱ्हास झालेला होता. त्याच्यामुळे त्यांना वाटलं की आता आपण ईसाई धर्माचा प्रचार प्रसार हा आशिया खंडात करू. त्याची सुरुवात त्यांनी भारतापासून केली होती. खास करून भारतातच राहिले पोर्तुगीज. ब्रिटिश तरी म्यानमारच्या भागामध्ये गेले होते. म्यानमार तेव्हा आपल्या भारताचा भाग होता. परत भाग त्यांनी केला होता तसा भारतामध्ये, त्याच्यानंतर स्वातंत्र्य पण दिलं होतं. हे आपण बघू पुढे पुढे, एंडिंगला येईल या सर्व भाग. तर मित्रांनो, वास्को दी गामा 1498मध्ये आला, 60 पट नफा वगैरे कमवला, त्याचे कारणं आपण बघितले. तर त्याच्यानंतर मित्रांनो की पोर्तुगालनं तिथे गव्हर्नर पाठवणं सुरुवात केली. गव्हर्नर पाठवला तिथं की आता आमचं सर्व काही व्यापारी जे बी काही हस्तक्षेप असणार आहेत ते गव्हर्नर व्हाया होते. तर पहिला जो पोर्तुगाली गव्हर्नर आला, याचं नाव लक्षात घ्या, फ्रान्सिस्को डी अल्मिडा. याला अल्मिडा नावाने तुम्ही लक्षात ठेवा, अल्मिडा. पहिला कोण आला? अल्मिडा. ए कॅपिटल लेटरमधला ए, बरोबर, तसा हा अल्मिडा. कारण की आता लक्षात घ्या की हा प्रथम पोर्तुगाली गव्हर्नर होता. त्याचं कारण काय होतं येण्याचं की भारतामध्ये जो बी काही व्यापार होईल त्याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी आपण गव्हर्नर पाठवू, असं पोर्तुगालच्या राजाला वाटलं, पोर्तुगालच्या शासनाला वाटलं. तर त्याचा काळ होता मित्रांनो 1505 ते 1509, असे ते 4.5 ते 5 वर्ष तो राहिला होता भारतामध्ये. त्याची एक प्रसिद्ध अशी पॉलिसी होती मित्रांनो, ब्लू वॉटर पॉलिसी. याच्यावर क्वेश्चन येतो, ब्लू वॉटर पॉलिसी म्हणजे काय? आता ब्लू वॉटर म्हणजे तुम्हाला इथे लक्षात घ्या की पाण्यासंदर्भातली पॉलिसी, की हिंद महासागरामध्ये जो बी काही व्यापारी मार्ग आहे
किंवा व्यापारी जो हब आहे पूर्णपणे त्याच्यावर आपलं कंट्रोल राहायला पाहिजे, असं ही पॉलिसी होती. हिंद महासागरातील व्यापारातील नियंत्रणासाठी त्याला पाठवलं होतं. त्याला आपण ब्ल्यू वॉटर पॉलिसी नाव दिलेलं आहे. पण तो त्या पॉलिसीमध्ये सक्सेस झाला नाही. त्याला काही कारण आहे, कारण की 1498 नंतर लगेच तो आला होता. 1505 पुढच्या 5-6 वर्षातच तो आला होता. तेव्हा पोर्तुगीज एवढे बी काही स्ट्रॉंग बनले नव्हते अरबियांसमोर, अरबी लोकांसमोर, अरबी व्यापाऱ्यांसमोर. त्याच्यामुळे तो सक्सेस झाला नाही. पण त्याला ब्ल्यू वॉटर पॉलिसी त्याने आणली होती मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्या काळामध्ये 2 युद्ध झाले होते. पहिलं युद्ध 1508, दुसरं युद्ध 1509. पहिलं चोलचे युद्ध होते मित्रांनो, दुसरे दीवचे युद्ध होते. आता युद्ध काय होते हा महत्त्वाचा मुद्दा नाही, आणि याच्यावर क्वेश्चन हाच येऊ शकतो. हा प्रिलिमचा क्वेश्चन म्हणतोय मित्रांनो की ब्ल्यू वॉटर पॉलिसी कोणी आणली? फ्रान्सिस्को दी अल्मिडाने. त्याचा काळ 1505 ते 1509. दुसरा एक प्रश्न बनतोय, तो प्रथम पोर्तुगाली गव्हर्नर होता. तर कोण होता? तर अल्मिडा, लक्षात ठेवा तुम्ही. तर आता ह्याच्या काळात जे 2 युद्ध झाले, चोलचे आणि दीवचे युद्ध, त्याचं कारण बघून घेऊ आपण. की ऑलरेडी तेथे अरब, तुर्क, गुजराती, मिश्र व्यापारी हिंद महासागरात व्यापार करत होते, आणि याने स्वतःची पॉलिसी निर्माण केली, ब्ल्यू वॉटर पॉलिसी. त्याच्यामुळे ह्या बाकीच्या व्यापाऱ्यांनी त्याला विरोध करणं साहजिक होतं. त्यामुळे हे 2 युद्ध झाले मित्रांनो, चोलचे युद्ध आणि दीवचे युद्ध. तर एक लक्षात घ्या इथं, की जेव्हा पोर्तुगीज व्यापार करण्यासाठी भारतात आले तेव्हा कोणकोणते व्यापारी होते मित्रांनो? की अरबी होते, तुर्क होते, तुर्कसुद्धा होते मित्रांनो, गुजराती तर होतेच भारतातील व्यापारी, मिश्र आणि हिंद महासागरामध्ये आणि हिंद महासागरामध्ये इतर जे बी काही व्यापारी होते छोटे मोठे, हे 3 ते 4 लक्षात ठेवा. अरबी, तुर्क आणि गुजराती आणि मिश्र. गुजरात तर आपलं जे भारतातील गुजरात, मिश्र, अरब आणि तुर्क हे तिसरे विदेशी व्यापारीसुद्धा तिथं व्यापार करत होते. तर हे झालं पोर्तुगाली पहिला गव्हर्नर. हा काय नाव त्याचं? फ्रान्सिस्को डी अल्मिडा. आता दुसरा होता अल्फान्सो डी अल्बुकर्क. आता हा अल्मिडा, दुसरा अल्बुकर्क. आता बी शब्द आला, ए नंतर काय होतो? बी येतो, म्हणजे हा दुसरा असणार आहे. असं तुम्ही थोडे ट्रिक बनवून घ्या मित्रांनो. अल्फान्सो डी अल्बुकर्क हा पोर्तुगीज शक्तींचा वास्तविक संस्थापक होता. आपल्याला हे लक्षात असू द्या की संस्थापक आणि वास्तविक संस्थापक यांच्यामधला फरक लक्षात असू द्या. ज्यांनी जास्तीत जास्त म्हणजे साम्राज्य निर्माण केलं किंवा जास्तीत जास्त कंट्रोल केला, आपण त्याला वास्तविक शब्द लावला जातो. तर हा वास्तविक संस्थापक होता. याचा शासनकाळ काय होता? 1505 ते 1515. हा सुद्धा जवळजवळ 6 ते 7 वर्ष होता. तर हिंद महासागरात याने ॲक्च्युअल नियंत्रण केलं होतं, म्हणजे पूर्णपणे अरबी, तुर्क, गुजराती आणि मिश्रच्या व्यापाऱ्यांवर याने कंट्रोल निर्माण केला होता, आणि स्वतः पूर्णपणे हिंद महासागरामध्ये त्यांनी नियंत्रण प्रस्थापित केलं होतं. कोणी? तर अल्बुकर्कने. तर या अल्बुकर्क जेव्हा भारतामध्ये गव्हर्नर बनून आला तेव्हा त्याने गोवा, लक्षात असू द्या, गोवा, हर्मुज. आता मॅपमध्ये हे व्यवस्थित समजता आलं असतं मित्रांनो, पण आपली जी पद्धत आहे व्हिडिओ लेक्चरची ती अशा पद्धतीने, म्हणून मी तुम्हाला आता मॅप तर दाखवू शकत नाही. पण एक लक्षात घ्या की हर्मुज हे भारताच्या पश्चिमेकडील भाग आहे, जवळजवळ म्हणजे अरब कंट्रीज आहे ना त्या भागाचा, तिकडचा भाग आहे हर्मुज. दुसरा भाग आहे मित्रांनो गोवा. गोवा तर तुम्हाला माहितीच आहे, कोचिन ते बी माहिती तुम्हाला केरळमधील. आणि तिसरं आहे मलक्का, म्यानमारकडचा हा भाग आहे, छोटासा एक बंदर आहे मलक्का. तिथं यांनी कंट्रोल केलं. कुठं मित्रांनो? हे 4 नावं लक्षात घ्या: मलक्का, हर्मुज, गोवा आणि कोचिन. तर कोचिनला याने राजधानी बनवली, जिथं सर्वप्रथम वास्को दी गामा आला होता केरळमध्ये, तेथीलच कोचिनवर त्यांनी राजधानी बनवली होती. कोणी? अल्बुकर्कने, दुसरा गव्हर्नर. हे लक्षात घ्या. नोट्स बनवा मित्रांनो, पॉज करून तुम्ही या नोट्स बनवा, कारण की काय होऊन जाईल, तुम्ही ऐकताय गोष्टीसारखं, ऐकायला तर खूप चांगलं वाटतं मित्रांनो, लक्षात राहत नाही बऱ्याच वेळेस. या ठिकाणी त्याने नियंत्रण प्रस्थापित केलं होतं. पुढचा मुद्दा मित्रांनो, हिंदी महासागरातील नियंत्रणामुळे पोर्तुगीजांनी एक सिस्टम सुरू केली होती. आता हिंदी महासागरामध्ये पूर्णपणे त्यांचं नियंत्रण झालं. तर नियंत्रण कसं केलं मित्रांनो? पूर्णपणे सर्व व्यापार आम्हीच करू असं नाही केलं. तर त्यांनी एक सिस्टम तयार केली, त्याला शॉर्टमध्ये कार्टस सिस्टम म्हणतात. पण त्याचं पूर्ण नाव आहे मित्रांनो त्या सिस्टमचं कार्टस अरमेडा कॅफाईल सिस्टम. या 4 नावांचा वेगळा अर्थ आहे, पण तुम्ही लक्षात घ्या कार्टस सिस्टम होती. तर कार्टस सिस्टम काय होती थोडक्यात लक्षात घ्या की एक प्रकारचा कर होता तो, की आता समजा आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रामध्ये जे बी काही व्यापार होत आहे, इंटरनॅशनल जो व्यापार होतो आहे,
त्या इंटरनॅशनल व्यापाऱ्यांना काही कर द्यावा लागतो महाराष्ट्र सरकारला, भारत सरकारला, त्या प्रकारची कार्ट सिस्टम होती. आता हिंदी महासागरात पूर्ण कंट्रोल पोर्तुगीजांचं होतं, तर कर कोणाला द्यावा लागणार होता, तर पोर्तुगीजांना. त्या प्रकारची सिस्टम होती. तर हे हिंदी महासागरासाठी व्यापारासाठी, हिंदी महासागरातील व्यापारासाठी एक लायसन होतं, लक्षात असू द्या. ते लायसन घेतलं जायचं तरच तुम्हाला तिथं व्यापार करता येईल. ते लायसन घेण्यासाठी काही पैसे द्यावे लागत होते, कर द्यावा लागत होता. तर आर्मेडा, कार्टच आर्मेडा कॅफाईल सिस्टम. आता आर्मेडा या शब्दाचा अर्थ काय मित्रांनो? आर्मेडा म्हणजे आर्मशिप, म्हणजे ज्या शिपमध्ये, ज्या जहाजांमध्ये आर्म होते, म्हणजे जसे की हत्यार होते मित्रांनो, बंदुकी वगैरे त्या काळातील जे बी काही हत्यार होते ते होते. ते हत्यार असलेलं ते जहाज होतं. ते जहाज व्यापारी जहाजांच्या मागे येत होतं कंट्रोल ठेवण्यासाठी. जर काही इतर व्यापाऱ्यांनी जर काही म्हणजे हस्तक्षेप केला व्यापारामध्ये किंवा काही गडबड केली तर युद्ध होऊ शकतं. ते युद्धामध्ये लगेच पोर्तुगीजांचं हे शिप काम येऊ शकतं, म्हणून त्यांनी ते आर्मेडा शिप ठेवलेलं होतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी मित्रांनो, त्या काळातील जो सम्राट होता, मुघल सम्राट अकबर, तर अकबराला सुद्धा ही कार्टच घ्यावा लागला होता मित्रांनो. भले ते कमी शुल्क दिला होता, त्यांनी कमी कर दिला होता, पण अकबराला सुद्धा त्यांनी हा कर, ही कार्ट सिस्टम लावली होती. म्हणजेच त्यांचं पूर्ण नियंत्रण, समुद्रावर त्यांचं नियंत्रण असं ठरलं होतं त्यांचं. त्यांनी तेवढा कंट्रोल करून घेतलेला होता. म्हणजे मुघल सम्राट, पूर्ण भारताचा जो सम्राट होता त्याला सुद्धा त्यांनी कार्ट सिस्टम घ्यायला, म्हणजे पूर्णपणे, एक मिनटं मित्रांनो, हां बरोबर, मुघल सम्राटाला सुद्धा ते कार्ट सिस्टम घ्यायला त्यांनी लावलं होतं पूर्णपणे. तर ह्याच अलबुकरने अजून एक महत्त्वाची याच्या काळात घडलेली घटना मित्रांनो, की यांनी सतीप्रथा बंद केली होती. हा त्याचा प्लस पॉईंट झाला, सतीप्रथा. पण त्याचा पूर्णपणे विरोध होत होता भारतामध्ये, कारण की भारतामध्ये तेव्हा सती जाणं याला म्हणजे सपोर्ट केला जात होता हिंदू धर्माकडनं. त्याच्यामुळे त्याला विरोध झाला की सतीप्रथा बंद केली म्हणून. मग लगेच त्याच्यावर ज्याचा कंट्रोल होता म्हणजे पोर्तुगीज शासकाचा, त्यांनी सांगितलं की भारताच्या राजकारणात तुम्ही पडू नका, फक्त व्यापार करा. काही काळानंतर ती सतीप्रथा बंद बी करण्यात आली होती. हे आपण बघू, पुढे बघू. पण एवढं लक्षात घ्या की अलबुकरने सतीप्रथा बंद केली होती त्याच्या एरियामध्ये. आणि अलबुकरकडनं मुस्लिमांना खूप त्रास दिला गेला होता, मुस्लिम व्यापाऱ्यांना किंवा मुस्लिम नागरिकांना सुद्धा. हा भाग लक्षात घ्या. तर का दिला होता त्याचं साहजिक कारण आहे, कारण की युरोपमध्ये जेव्हा ऑटोमन तुर्कांनी जेव्हा कंट्रोल केला होता तेव्हाच्या त्या 2-3 घटना होत्या मित्रांनो. त्याच्यामुळे मुस्लिमांना त्याने त्रास दिला होता, हेतुपुरस्कार त्रास दिला होता. त्याच्यानंतर तिसरा जो गव्हर्नर आला होता त्याचं नाव होतं निनो डी कुन्हा. याची एकच गोष्ट लक्षात घ्या, एकच महत्त्वाची, की याने राजधानी कोचीहून गोवाला शिफ्ट केली होती. गोवा भारत स्वातंत्र्यापर्यंत सुद्धा पोर्तुगीजांकडे होता मित्रांनो, लक्षात घ्या. आणि पोर्तुगीजांबद्दल एक महत्त्वाचं आहे मित्रांनो, पण याची चर्चा इथे केली तर मोठी होऊन जाईल, जाऊ द्या, नंतर बघू ते. निनो डी कुन्हा हा तिसरा गव्हर्नर होता की त्याने राजधानी गोवा शिफ्ट केली होती, कोचीनहून गोवा शिफ्ट केली होती. तर पुढील एक मुद्दा आहे मित्रांनो, आता कदाचित लेक्चर मोठं होऊ शकतं. आता आपल्याला पोर्तुगीजांचे भारतीयांसोबतचे वाद बघायचे, म्हणजे त्यांच्यामध्ये काही वादविवाद झाले होते, हे पण बघू आपण. जर बघितलं तर हे मोठं होऊन जाईल कदाचित, त्यामुळे आपण इथंच लेक्चर थांबू. आणि पुढच्या लेक्चरमध्ये मित्रांनो पोर्तुगीजांचे भारतीयांसोबतचे वाद जे बी काय झाले ते बघू. त्याच्यानंतर मुंबईची कहाणी बघू मित्रांनो, मुंबई आणि पोर्तुगीजांचा काय संबंध होता. आत्ता पण बघू शकतो, पण मोठं लेक्चर होऊन जाईल ते समजण्यासाठी, मग ते कन्फ्युजन होतं मित्रांनो. एवढं खूप झालं. त्याच्यानंतर पोर्तुगीजांचे योगदान बघू, त्यांनी काही योगदान दिलं होतं भारतामध्ये. आणि त्याच्यानंतर पतन बघू, पोर्तुगीजांचे पतन बघू. आणि पोर्तुगीजांनंतर मग पुढील कोण होते, पोर्तुगीज, त्यानंतर डच आले होते मित्रांनो. डच यांच्याबद्दल माहिती घेऊ आपण, बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला लेक्चर आवडलं असेल, समजलं असेल आणि काही चुका झाल्या असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तुम्ही मला व्हॉट्सअपला SMS करू शकता, कॉलसुद्धा करू शकता, काही हरकत नाही ते सुद्धा. आणि आवडलं असेल तर नक्की शेअर करा मित्रांनो तुमच्या मित्रांना. आणि लाईक सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, मी असं म्हणतो तुम्हाला, पण शेअर करा मित्रांनो. कारण की आपल्या आता मी जे काही लेक्चर बनवतोय, व्हिडिओज बनवतो, याच्यापासून कोणाला फायदा झाला, 1 मार्क जरी वाढला मित्रांनो त्याचा परीक्षेमध्ये, तरी हे लेक्चर सत्कारणे लागेल असं मी समजतो. तर मित्रांनो आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.